नमस्कार. दिवसाची सुरुवात देवपूजा करून आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आणि आरोग्याची काळजी घेऊन कराल तर मम्मी दिवस कसा जातो? आरोग्याची काळजी घेऊन दिवस कसा जातो? दिवस चांगला जातो, एकदम स्वस्त. नमस्ते. आज तू काय बनवते? आज मी हटल्याची भाजी बनवते. बघू हे खोबरं नकोय मला आता. आणि या हटल्यामध्ये आहे ना मी वांगी टाकणार आहे. तुम्हाला एक नवीन डिश बनवून दाखवते. आणि तुम्ही विचार कराल आम्ही आतून बाहेर का बसलो? आजच्या दिवशी आमची इलेक्ट्रिसिटी गेलेली आहे, म्हणजे आमची वीज गेलेली आहे, लाईट नाही. लाईट नाही तर. आणि बाहेर पण नाही बसत कारण बाहेर जरा उन्हाची वाफ मारते. वाफ मारते. इथे बसले आहे ना, इथे बाहेरची हवा येते. हवा खूप छान येते आतमध्ये. एकदम मस्त गार वाटतंय. आता तुम्हाला साहित्य दाखवूया. आता हे हटला आहेत ना, हे आता आपण चेचून घ्यायची. वजनशीर असं काहीतरी चेचायला घ्यायचं आणि चेचून आहे ना वरची साल निघते बघा, अशी साल काढायची वरची आणि याचे असे आपले तुकडे करायचे. हे बघा असे तुकडे करायचे. चेचल्याबरोबर त्याची वरची साल निघते. आपण गरे, पिकलेले गरे खातो ना, त्याचे हटला असतात ना, ते ठेवायचे. आणि ते हटला आहे ना धुवून नाही ठेवायचे, तसेच ठेवायचे. धुवून ठेवले तर ते ना साळीसकट पोकळ होतात आणि खराब होतात. आणि आपण तसेच ठेवले ना तर असे ते थोडे दिवस चांगले राहतात. हे हटला धुतलेले नाही आहेत. हे हटला पण खायला आहे ना काजूच्या बियासारखे लागतात. मम्मीने जे चेचायला घेतलेलं आहे हे दाखव. हे मम्मी काढ जरा ते. ये वही थैली है जो आपने कहीं देखी है. कुठे बघितली तुम्ही ही पिशवी सांगा? ही तीच पिशवी आहे जी इथे आम्ही टाइल्स वरती लावली होती बघा अशी. याच्या पिशव्या ठेवल्या ना सुक्या, आपण दिवाळाला लावून समजा सुकले की ठेवायचे जरा जपून. कधीतरी कामाला येतात. काहीतरी चेचायचं असेल तर, वडे करायचे असतील तर, वडे थापायला पण येतात ना कामाला. पप्पू मला आता असं व्हायला मदत करतोय. जर एकटीने करायला गेला तर कसं उशीर होतो ना. आणि मला तुला एक विचारायचं आहे, ही रेसिपी हेल्दी आहे की नाही? हेल्दी आहे, रेसिपी चांगली आहे. तर हेल्थचा विषय आहे तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे. माणूस आरोग्याची हानी करून पैसा कमवतो आणि पुढे कमवलेला पैसा बिघडलेल्या स्वास्थ्यावर खर्च करतो. बरोबर की नाही? बरोबर. पण तुम्ही आतापासून तुमच्या हेल्थची आणि तुमच्या स्वास्थ्याची काळजी घ्यायला सुरुवात करा. हे हटलाय ना चेचल्यावर काय काय खूप दिवसाचे असतात ना, तर चेचल्यावर असा वास घेऊन बघायचा. असा आंबूस वास येतो, मग ती खराब असते. एवढा आंबूस नाही, हे ताजे आहे. तर खूप दिवसाचे असतात ना राहिलेले, तर त्याला आंबूस वास येतो असा, मग ते खराब झाली, ते घ्यायचे नाही. अजून एक आहे का? निरोगी आरोग्य हीच आहे यशाची खरी गुरुकिल्ली. चांगले स्वस्थ असेल तर दूर नाही आहे दिल्ली. म्हणजे दिल्लीला पण जाऊ शकतो आपण, स्वस्त असेल तर. दिल्ली का आपण पूर्ण जग फिरू शकतो. जग फिरू शकतो. आता थोडी लसूण सोलून घेते फोडणीसाठी. आज तुम्हाला इथे या स्क्रीनमध्ये काहीतरी नवीन दिसतंय. मुंबईमध्ये आपल्याकडे ठेचायला म्हणजे चेचायला काय होतं सांगा जरा, आणि गावी चेचायला काय आहे? मी गावी चेचायला काय दाखवू? हे बघा, हे सांगा काय आहे? हे आमच्या हातोडीचं तुटलेलं आहे. राहते हे कुठे आहे? लाकडी कुठे त्याची? मुंबईला राहिली. त्याची लाकडी तुटली होती ना, हे असेच पडले होते, ते आणले. म्हणजे गावाला लाकडी भेटतात. ते आम्ही हातोडी समजून आणली होती का चेचायलाच आणली होती खरं सांग? नाही, हातोडी म्हटलं आता गावाला घर आहे म्हटल्यावर काहीतरी कामाला येईल, मग त्याच्यात लाकडी टाकली ना किती कामाला होईल ना. पण आता अर्थाने आणली. आता काय युजलाय? बघितलं तर काय इथे चेचायलाच काय नाही. मग आम्ही ठोकमठोकी कायच नाही केली बघा. काहीच नाही केली आहे आम्ही साधा काही म्हणजे बोलतात ना हे पण नाही लावलंय. मग इथे काय करणार? मग आता इथे मला किचनवर चेचायला काय नाही, मग ही घेतली. अरे वा, मस्त, वजन पण भारी आहे, लगेच चेचला पण जातो त्याने. वांगी कापून घेतलेली आहे. एक वांगा खराब निघाला, तो टाकला. वांगा खराब निघाला? एक खराब निघाला. नको नको ते. आणि इथे बघा टोमॅटो कापलेला आहे, कांदा कापलेला आहे, आपले लसूण सोलून चेचली आहे. आटला पण बारीक केले बघा. जास्त बारीक पण नाही करायचे, असे त्याचे 2-3 तुकडे करायचे आटलाचे. आणि आटलाची भाजी आहे ना ताईला खूप आवडते. आता ताईला काय माहिती कसं काय, ताईला सगळ्या गावच्या गोष्टीच आवडतात. सर्वांना गावच्या गोष्टी आवडतात. नाही, ती मला वाटतं ती पूर्वी आहे ना गावची होती असणार, तेव्हा तिला ते आता मुंबईला राहून पण तिला सगळं गावचं आवडतं. सारवलेली जमीन, आंबे, तिला
फणस. तुम्हाला पण कमेंटमध्ये सांगा की हे सर्व गोष्टी तुम्हाला पण आवडतात का. मला वाटतं 90% लोकांना हे आवडत असेल मम्मी. तुला नाही आवडत काय? काय मला पण आवडतं. तू खातो पण असं आवडीने नाही खात की तुला पाहिजेच असतं मी असं सर्वच नाही. खातो कारण आवडीने. आता ताई कशी सांगते, मम्मी मला गरे ठेवा. आता ते गरे कसे ठेवणार, तर मी ते तिला सुकवून ठेवणार. बरोबर. असं म्हणजे तिला ते हवेच असतात, तसं तुला नसतं. मी सर्व आता ही खातो भाजी मी तुझ्या समोर खाल्ली ना तरी तू मागणार नाहीस. कारण ती तुला आवडते. नाही आवडायचं सवाल नाही, म्हणजे ती तुला आवडत नाही असं, म्हणजे तुला दिली तर तू खातो. हा. हा, असं याला बोलतात आता आवड. मग माझ्या आवडीची भाजी काय, मला आवडतं काय मग खाण्यामध्ये. तुला बिर्याणी आवडते, चिकन आवडतो, मच्छीमध्ये कुपा आवडतो. पण खातो सर्व ना. खातो सर्व. हा. आणि इथे आपलं मैदान बघा. पहिले मी किचन साफ करते ना. मैदान चुटकी बजा के साफ करे. तो चुटकी वाजून साफ करतो. हाँ, चुटकी बजा के साफ देखो कैसा होता है अभी. आता इथे जरा लाईट गेल्या असल्यामुळे लाईट तुम्हाला कमी दिसेल जरा स्क्रीनमध्ये, पण आपण 3, 2 जादू बघा सर्व साफ झालं चुटकी बजा के. शेगडी पण आपली जागेवर आली आणि आपलं साहित्य पण एकत्र आलं. अडचण सगळी गेली आहे बघा. जादूने. आणि शेगडी पुढे का घेतली, लाईट नाही ना त्याच्यामुळे खिडकीचा उजेड येतोय, त्याच्यामुळे शेगडी मी जरा पुढे घेतलेली आहे. आता इथे टोपात तेल टाकलंय. पहिला मी काय करते की वांगी आहेत ना, वांग्याची फोडं जरा फ्राय करून घेते. आता वांगी आपण आहे ना थोडी फ्राय करून घेऊया तेलामध्ये. हा जो सा आहे, साच्या आजूबाला त्याचे फ्रेंड्स आलेत. फ्रेंड्स दाखवतो बघा. हे बघा छोटे छोटे फ्रेंड्स आलेले आहेत आमचे सहाच्या बाजूला. इथे तर खूप आलेत. हा अँगल चांगला आहे मम्मी आहे ना. वांगी शिजली का. वांगी होत आहेत फ्राय. फ्राय होतात आहे. आज वांगी बोलतात आहे, आज मला लवकर फ्राय केलं. पहिला फ्राय केला तेलामध्ये. नंतर ती बोलतात काय माहितीये का, पहिला मसाला फ्राय करतात नंतर त्याच्यात मला सोडतात. बरोबर आहे. आज वांगी खुश आहेत. आज वांगीला फर्स्ट फ्राय केलं आम्ही. हा. आता इथे बघा आपले 2.5 मिनटं झालेले आहेत. 2.5 मिनटं. 2.5 मिनिटं लागली ना. हो. म्हणजे अशी 2-3 मिनिटं चांगली तेलामध्ये फ्राय करायची. म्हणजे कसं माहिती आहे, वांगा मग कुस्करत नाही बरोबर आहे. भाजीमध्ये. आता ती काढते. कलर वांग्याचा छान आलाय ना. आणि चेंज पण झालं. म्हणून वांगा खुश आहे. आता आपल्याला तेलामध्ये लसूण टाकायचे पहिली. हे चांगलं झालं की हे धूर पण मम्मी बाहेर चाललंय. धूर बाहेर चाललाय. बरोबर. हां, पण एक गोष्ट बोलतात ना डिसएडव्हान्टेज आहे याचा मम्मी. म्हणजे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो जर बाहेरून हवा आली, वारा आला, घरात येईल. घरात नाही गॅस जरा हलेल हा. है ना. फक्त तेवढा एक आहे. आता लसूण फ्राय झाली आहे. आता कांदा टाकते. आणि एक कांदा घेतलाय. तोंडावर वाफ येते, पण बाहेरून हवा आली ना हा मग तोंडावर येते ना. तोंडावर वाफ येते. आणि तेच जर आपण मिरची भाजत असेल तर काय पुरा ठसकाच उडेल. आता कांदा कितपत भाजायचा आहे. थोडा लाल करून घेते. आणि आमचे अमर अकबर अँथोनीमधले एक इथे झोपलेले आहेत. अरे वा वा वा. आणि ते तुम्हाला सांगितलं होतं ना की आमची लाईट गेलेली आहे. हे बघा मीटर बंद आहे बघा, रीडिंगच नाही. व्हेरी गुड व्हेरी गुड. आमची मम्मी शिकलेली आहे. असे तुम्ही पण शिका. काय केलेलं तू सांग. पाणी पियाले. असंच माझ्या न सांगता पण पाणी पियाला की मी खुश. आज फक्त खुश झालाय मी पाणी पियाली ना. हां, आता तुम्ही सुद्धा आता व्हिडिओ बघत असाल तर जरा चला व्हिडिओ पॉज करून पाणी पिया. व्हिडिओ बघता बघता पण पाण्याची बाटली जवळ घ्यायची आणि पाणी प्यायचं. एक तुम्हाला नियम ठेवणार. आमचा व्हिडिओ बघणार असाल किंवा बघायचा असेल तर एक बॉटल पाण्याची घेऊन बसायची. आणि त्यांनी म्हटलं आम्हाला पाणीच नाही प्यायचं तर व्हिडिओ नाही बघायचा. नाही, दोन्ही करायचं. आता थिएटरमध्ये जाताना कसे आवडीने पॉपकॉर्न घेऊन जातात मम्मी. बरोबर. तर आपलं वेपर सगळं घेऊन जातात. तर बसायचं असतं ना. तर शुभांगी गिरचा ब्लॉग रेसिपीज बघायची असेल तर एक बॉटल पाण्याची कंपल्सरी आहे. आणि तुम्हाला अजून एक दाखवतो. इकडे बोट आलं तर बोट जरा खाली घेऊया आपण. इथे बघा काय आहे. पाण्यामध्ये तरंगता एक आंबा टुबुक राहिलाय. टुबुक 12 आंब्यातला एक आंबा राहिलाय. टुबुक. आता इथे बघा कांदा फ्राय झालाय चांगला. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. एक टोमॅटो घेतलाय. ते समोर काकी दिसतात आहे तिकडे. आता तुम्हाला दाखवतो बघा. त्यांना दिसतील का माहिती नाही. फटीत ना. आपल्याला दिसले ते. फटीतला दिसतात आहे. हां.
आवाज द्यायची पोटी आहे ते लगेच हजर होती इकडे. नको नको डिस्टर्ब नको. जे रेसिपी झाल्यानंतर आवाज दे त्यांना टेस्टिंगला. आता मी थोडं झाकण ठेवला होता टोमॅटोवर शिजायला. टोमॅटो आता थोडा शिजलाय. आता मी आहे ना हा मसाला घेतलाय बघा, वाटलेला मसाला. कांदा, खोबरा, लसूण हे सगळं वाटप असतो ना आपलं, तो वाटप घेतलाय. थोडा 2 चमचे घेतलाय बघा असं. कारण याची भाजी आहे ना, वाटप टाकून भाजी केली ना छान लागते भाजी. त्याचा मसाला टाकते त्याच्यामध्ये वाटप. हा वाटण टाकला ना की चांगला फ्राय करायचा. पाणी टाकायचं आपल्याला. आधी नाही, आधी हे तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. मसाला इथे फ्राय झालाय, पण इथे तुम्हाला दाखवायचं आहे हा मसाला आहे ना खाली लागलाय बघा टोपाला. आता हे आपण वाटण टाकलेलं आहे ना, तर ढवळताना आहे ना, फ्राय करताना आता खाली लागतो बघा. काय करायचं माहिती आहे का, आता ह्याच्यामध्ये जे आपले लाल मसाला वगैरे टाकायचा नाही, त्याच्या आधी त्याच्यामध्ये थोडा पाणी टाकायचा. म्हणजे तो सगळा आहे ना तळाचा सगळा निघतो. आता हा सगळा मसाला निघून येईल. आता इथे मसाले बघा काय काय घेतले आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. हे मसाले आपल्या त्याच्यात टाकायचे. आता हे आपण सर्व मसाले टाकू याच्यात. हां, मसाले टाकून चांगलं ढवळून घ्यायचं. आता हे त्याच्यामध्ये हाटला टाकायचे आहेत. ही बघी. हां, हे हाटला टाकायचे. फोडून घेतलेलं आहे पाण्यासकट. नाही, पाण्यासकट नाही, पाण्यातले काढून टाकायचे. जेव्हा आपण टाकतोय तेव्हा तर तो चमचा राहू दे त्याच्यातच. चमचे त्याचा होते. हां, राहू दे, नाही तापणार. जरा काढून पण हां, काढून ठेवला तरी चालेल. हां, ते हाटला टाकायचे त्याच्यामध्ये. हां, आणि हाटला आपण घेताना धुवून घ्यायचे, चेचल्यावर धुवायचे. चेचल्यावर धुवायचे म्हणजे बघा याच्यात पाणी आहे, हा बघा व्हाईट पाणी झालंय. हां, ते धुवून पाणी घ्यायचे. काढून पण टाकू शकतो ना आपण. हां, काढून पण टाकू शकतो. आणि आम्ही हे असे हेच पाणी मम्मी किती घालते आपल्या वाडांसाठी, होय. है ना. तर चांगलं ढवळून घे. आणि आपण जेव्हा ढवळतो तेव्हा मसाला पूर्ण हाटल्याला लागला पाहिजे. कोपऱ्यातून सर्व घ्यायचं खालून पण घ्यायचं. सगळा मसाला एकजीव झाला पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे ह्याच्यातला एक पण हटला नाराज नाही झाला पाहिजे, अरे तुम्हाला मसाला नाही लावलास असं बोलला नाही पाहिजे कोण. आता आपल्याला काय टाकायचं, पाणी. पाणीच्या जागी जरा जलजिरा टाकू का? नको नको, पाणी टाक. बस. अजून टाकायचं आहे. आता इथे पाणी आहे ना हटल्याच्या वरती टाकायचं, कारण आपल्याला हटला आहे ना शिजवायचे आहे, कच्चे आहेत ना ते. एकदाच पाणी ओतायचं, ते पण हटल्याच्या वरती ओतायचं. आता तुम्हाला जर लाईटीमध्ये फरक दिसतो. हां, आता लाईट आली ना, लाईट आलेली आपली. आता याला आपण झाकण मारून शिजवून घ्यायचं आहे. किती मिनटं? आधी पहिले 10 मिनिटं शिजवायचं फास्ट गॅसवर. आणि इथे बघा आम्ही जलजिरा पितोय. आणि जलजिरा नेहमी जलजिरा असो किंवा काही असो आरामात बसायचं आणि पियायचं. मला तुम्हाला याची टेस्टिंग सांगायची. मग मी सर्वात आधी जेव्हा सुरुवातीला मी तुला जलजिरा दिला होता पाण्यासोबत, तेव्हा त्याच्या अगोदर तुला काय वाटायचं? मला वाटायचं कसं तरी असेल. म्हणजे मम्मीला वाटायचं कसं तरी असेल, पण आता तू पितेस ना, आता त्याची चव कशी लागते? आता चांगली लागते, ज्यूस सारखा लागतो. आता ह्याच जलजिरामध्ये तुम्ही लिंबू पण टाकू शकता आणि पिऊ शकता. माणसं काय करतात, ते बाहेर जे रस्त्यावर रेल्वे स्टेशनला आपल्याला असतं ना, रेल्वे स्टेशनला आपल्याला सोडा असतो आणि सोड्यामध्ये जलजिरा टाकतात. तर मी तर बोलतो ते सोडा पिढा अवॉइड करा, आपल्या पाणीमध्ये जलजिरा टाकून तुम्ही पिऊ शकता. आणि गटगट गटगट नाही प्यायचं, आरामात प्यायचं. मस्त टेस्ट घेत घेत चव घेत घेत पियाची, मस्त लागतो. आणि तुम्हाला खरं सांगतो जरा रिफ्रेश वाटतं. 1 रुपयात आपलं काम होतं, 1 रुपयात. आणि समजा तुम्ही बाहेर पण कुठे फिरत असाल ना, तर जलजिराचे पुडे आणि पॅकेट तुम्ही नेहमी आपल्या खिशात ठेवा. म्हणजे कधी पाणी घेतलं आणि ढवळलं आणि पियालो. 5.5 मिनिटं म्हणजे 5 मिनिटं म्हणजे अर्धा टाइम झालेला आपला. आणि तिकडे मम्मीने जरा झाकण खोलून उघडून जरा ढवळून घेतलेलं आहे, म्हणजे खाली नको लागायला. परत झाकून ठेवायचं ना आपल्याला. हा, परत झाकून ठेवायचं. आणि आपल्याला मुरायच्या टायमाला आहे ना, आधी पहिली आटून शिजली काय बघायची जरा. ही बघा काव्या, शिजली का? नाही, 10 मिनिटं लागणार आहेत ना? 10 मिनिटं लागणारच. आणि त्याच्यात थोडं पाणी पण लागू शकतो. परत झाकण मारून ठेवायचं. आता इथे बघा 14 मिनिटं झालेली आहेत. आता इथे आपली 14 मिनिटं झालेली आहे. आपण सांगितली किती होते मम्मी?
10 मिनिटं. पण इथे कसं माहितीये, मिनिटावरनं टायमावर नाही, कारण ते आपल्या हाटलं शिजायला पाहिजे. बरोबर. हा विषय कधी टायमिंगवर नसतो. कधी कधी हा. रेसिपीमध्ये आपण सांगतो ना की आपल्याला 5 मिनिटं 10 मिनिटं लागतील, तर ते व्हॅरी होऊ शकतं, चेंज होऊ शकतं. बरोबर. आता ह्याचाच उदाहरण, आता तुला आता माहिती आहे ना, आता हे शिजले असतील. आता ह्याचाच अजून एक उदाहरण असतं, आपले काळेवाल असतात मग मी बघ, काळे वाटाणे वाटाणे असतात, सॉरी काळे वाटाणे, तेच आपण कधी वाण्याकडून आणतो बघ, ते जर जून असतील ना तर शिजायला खूप टाइम घेतात, जुने असतात. जुने असतात. आणि ते जर चांगले असतील, फ्रेश असतील, तर ते शिजायला कमी टाइम घेतात. डीमार्ट मधून आणतो ना, ते चांगले शिजतात. हा, म्हणजे आपण अशा चांगल्या ठिकाणून घेतले ना, त्याला टाइम कमी लागतं. तर आपण असं फिक्स टाइम नाही पकडायचा कधी पण, की याला 5 मिनिटं किंवा याला 7 मिनिटं लागतात. डिपेंड असतं ते सर्व गोष्टींवर. बरोबर. हे कसं शिजण्यावर असतं. आता हे आपल्या हटला कसे शिजायला पाहिजे, शिजले का नाही ते बघायचं, तोपर्यंत भाजी शिजवतच राहायची. हे सर्व का सांगितलं, कारण नवीन जर तुला बघून कोण शिकत असतील तर टायमिंगवर नका शिकू. टायमिंगवर नाही, टायमिंगवर पण चावून बघायची, तशी हाताने पण तुटत नाही तशी. सुरुवातीला टायमिंगचा हिशोब घ्यायचा, हा. छान असतो, चांगला असतो. पण जेव्हा परफेक्शन फ्राय करेपर्यंत ठीक आहे टाइम. परफेक्शन जेव्हाच येईल, जेव्हा तुम्ही रेसिपीला समजाल. हा, हे बघा. आता आपले हटला म्हणजे आता शिजायला आलेले आहे. आता आपण काय करायचं, ते हटला पण वाट बघतायत. कोणाची माहिती आहे? वांग्याची. साथी ही हाती मेरे साथी, वांगे मेरे साथी. ते आता वांगा आहे ना, फ्राय केलेला आहे. आणि वांगा पण म्हणते मला नुसतं फ्राय करून ठेवलाय, मला त्याच्यामध्ये टाकणार कधी. मम्मी, समजा कोणाला राग आला तर आपण असं बोलू शकतो ना, ए वांग्या. आणि हे फ्राय केलेले आहेत आपण, हे फ्राय केलेले आहेत वांगी. म्हणून मी आता शेवटला टाकली. आता मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ मात्र बरोबर टाकायचं. आणि तुम्हाला समजा अंदाज नाही येत असेल ना, तर चाकून बघायचं. एक उकळी आली की चाकून बघायचं. आता ढवळते, वांग्याला आणि हटल्याला मिक्स करते. आता बघा, वांगी आणि हटला मिक्स भाजी आता चांगली ढवळून घेतली. आता आपण काय करायचं, जास्त जर पाणी आपल्याला याच्यामध्ये अशी थपथपीत पाहिजे असेल ना, म्हणजे भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला पाहिजे असेल, तर असं थोडं पाणी चालतो त्याच्यामध्ये. पण ते वांगी टाकले ना, ते वांग्याला कसं जरा सुकापणा आला ना की ते वांग्याला टेस्ट येते चांगली. भरतीच भरत सर, हे भरत बोलतोय. भरलेली वांगी कशी, वांग्याचं भरीत, हा तशी वाटते. आता मी काय करते माहितीये का, मीडियम गॅसवर 10 मिनिटं ठेवते बारीक करून. तोपर्यंत आपण दुसरं काहीतरी करून गॅस मारायचं, गॅस झाकण मारायचं, झाकण मारायचा, म्हणजे वरची अशी तरी पण येईल आणि वांगी पण आपली शिजतील, त्याला मीठ मसाला लागेल. आता जी आपण ही आता 10 मिनिटं ठेवणार आहे ना, ह्याला ती टेस्ट येणार आहे 10 मिनिटामध्ये. आपलं शिजून सगळं झालंय व्यवस्थित. तर आता तुम्ही मला मीठ टाकलं, एक उकळी आली की झालं आपली भाजी. पण जे आपण आता मीडियम गॅसवर 10 मिनिटं ठेवणार आहे ना, त्याच्यामध्ये ती टेस्ट उतरते. त्यामुळे आपण मिसल करताना त्याच्यात तरी येते बघ, हा, तरी येऊ शकते. किंवा नॉनव्हेज मध्ये आपण दम लावतो ना, तसाच प्रकार न होणार इकडे. तसाच प्रकार होणार आहे. आता झाकण मारून 10 मिनिटं ठेवते आणि तुम्हाला 10 मिनिटाच्या नंतर दाखवते. आणि इथे आपल्या डॉग साठी पण पाणी ठेवलेलं आहे. आता इथे आपली भाजी झालेली आहे, तुम्हाला झाकून खोलून दाखवते. बघा, मस्त भाजी झाली आहे. जरा घट्ट पण आलं ना त्याला. हा, आणि आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकली म्हणजे रेसिपी झाली. भाजी. चला, या आमच्या गावच्या पद्धतीने बनवलेली भाजी खायला, हटला वांग्याची भाजी. कॉम्बिनेशन कसं वाटतं तुम्हाला तर नक्की सांगा. नक्की सांगा कशी झाली आहे ती. तुम्हाला आता जेवताना पप्पू दाखवेल टेस्ट करून. पण तुझी एक तारीख तर केलीच पाहिजे. तुला जे आयडियाज येतात ना, एकदम मस्त आयडिया येतात. वांग्यामध्ये हटलामध्ये वांग्यामध्ये हटला एकदम हटके आहे. हटलाची भाजी एकदम हटके भाजी. आता आपण सर्वात आधी आपण टेस्ट करूया. ग्रेव्ही सकट हटला पण घेतलेला आहे आणि जरा वांग्याचं पण आतलं जरा 3 वस्तू घेतलेल्या आहेत. शिजलेत ना, हटूला ना शिजली का नाही ती जरा खाऊनच बघायची. पण बटाटा कसं दाबला जातो ना, असा दाबला की या बोटाने, तो हे हटूल तशी बोटाने दाबली जात नाही. खूप म्हणजे खूप छान झाली आहे, मस्त वाटतं एकदम. चिकनचा रस्सा कसा आपण खातो मी आवडीने, तशी झाली भाजी. अशी बनवा तुम्ही. आता चांगलं सीझन आहे हटलाचं, म्हणजे तुम्ही बनवा. आणि हटला स्टोअर कसे करायचे ना, ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेल. म्हणजे फणसाचा काहीच वेस्ट जात नाही. आपलं बाहेरचा कवर पण आपण खाऊ शकतो. तर छोटा असेल तर मोठा असेल तर आपण गाय बैलांना देऊ शकतो. आपलं आपण तर घर खातोच. आणि त्यामधले आपले जे बिया ते पण आपण सुकून खातो.
म्हणजे पूर्ण तो जॅकफ्रूट यूज होतो, पूर्ण फणस यूज होऊन जातो. बरोबर. त्याची भाजी एकदम भारी, एकदम भारी. मी तर सांगतो अशा भाज्या ना कोकणी पद्धतीचा जर तुमचं काय मेन्यू असेल ना किंवा ताट असेल तर अशी भाजी तुम्ही नक्कीच ठेवली पाहिजे. जर आमचं फ्युचरमध्ये कोकणी ताट असेल तर असं तुम्हाला अशी भाजी तुम्हाला नक्कीच मिळणार या सीझनला पण, या सीझनला, फणसाच्या सीझनला. आणि अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, कारण आता सीझन आहेत, फणस अवेलेबल असतील तर तुम्ही अशाच प्रकारे सर्व जे साहित्य टाकलं ते सर्व. हटलाची भाजी दाखवा म्हणून ना आपण ते भाजीला घेतलेले होते हटला आणि कापा फणस खायला घेतलेला होता, त्याचे हटला होते. म्हटलं आता हटलाची भाजीच करते. खूप छान आहे. भाजी कशी झाली, रेसिपी कशी बनवली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. आणि 4 वाजता एक व्हिडिओ येतोच. एक प्लेट खाल्ल्यासारखी म्हणजे हेल्दी मील झाला. बरोबर.